शाळा नंबर 3 येथे मुर्मीकरण करून विद्यार्थ्यांना दिला दिलासा. योगेंद्र थोरात यांचे मानले शाळेने आभार. मिरजेतील प्रभाग क्रमांक 20 मधील सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेची शाळा नंबर 13 या ठिकाणी शाळेसमोर संततधार पावसानं चिखल साठला असून शाळेतील शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना जाण्यासाठी चिखलातून जावं लागत होतं. विद्यार्थ्यांना अडचण होत असल्यानं शाळा कमिटी आणि मुख्याध्यापक यांनी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांना मुर्मीकरण करून देण्यासाठी मागणी केली होती. तात्काळ याची दखल घेऊन माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी मागणी पूर्ण करून मुर्मीकरण करून दिल्यानं विद्यार्थ्यांना चिखलापासून दिलासा मिळाला आहे. त्यामुळे आज शाळेतील शिक्षिका आणि शाळा नंबर 13 या समितीनं योगेंद्र थोरात यांचे आभार व्यक्त केले. महानगरपालिका शाळा क्रमांक 13 इथे पावसामुळे शाळेच्या समोरील अतिशय पाण्याचा साठा होत होता, त्यामुळे मुलांना येण्या जाण्याला त्रास होत होता. अगदी लहान मुलं घसरून पडत होती. जेव्हा आम्ही ही आमची अडचण योगेंद्रदादा थोरात यांना आम्ही सांगितली, तेव्हा त्यांनी अगदी कमी कालावधीमध्ये त्यांनी आमच्या शाळेच्या समोर आणून मुरून टाकला व जेसीबीच्या सहाय्याने त्यांनी पसरवून दिला. आमच्या शा मुख्याध्यापकांच्या शब्दाला त्यांनी लगेच मान देऊन आमची अडचण त्यांनी सोडली. त्याबद्दल आमची महानगरपालिका शाळा क्रमांक 13 मिरज याच्या शाळा व्यवस्थापन समिती व पालक यांच्या वतीने मनपूर्वक आभार. महानकरे न्यूजसाठी आदी माणी मिरज. ताज्या बातम्यांसाठी महानकरेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.